खोकल्यासाठी वापरलं जाणाऱ्या एका साध्या कफ सिरपमुळे अनेक मुलांचा जीव गेलाय आणि ही घटना आपल्या भारतातलीच आहे। कोल्ड्रिफ नावाचं एक कफ सिरप जे लहान मुलांना खोकल्यासाठी दिलं जात होतं ते आता जीवघेणं ठरलंय आणि त्याच्यावरती बंदी घालण्यात आलेली आहे। तपासात असं उघड झालं की या कफ सिरपमध्ये डायइथिलीन ग्लायकोन नावाचं एक रसायन आहे आणि तुम्हाला ऐकून धक्का बसेल, ते रसायन कार ब्रेकच्या फ्लुइड मध्ये वापरलं जातं आणि तेच विष आता लहान मुलांच्या कफ सिरप मध्ये वापरलं गेलं होतं। या विषामुळे लहान मुलांच्या किडनीवर मोठा परिणाम झाला, त्यांना लघवी करण्यास त्रास झाला आणि अनेक आजारांनी अनेकांचा जीवही गेला। या अशा विषारी कफ सिरपमुळे मध्य प्रदेशमध्ये 9 आणि राजस्थानमध्ये 5 मुलांचा जीव गेलाय। पालकांचा आक्रोश झाला, पण यावर कुणीही विचार केला नाही। अधिकच सांगायचं झालं तर तामिळनाडूच्या एका कारखान्यामध्ये कफ सिरप बनवलं जात होतं आणि सगळ्यात भयंकर म्हणजे या कफ सिरपची टेस्टिंगच झाली नाही आणि थेट ते मार्केटमध्ये विकण्यास आलं। हे काही पहिल्यांदा घडत नाहीये, तर याआधीही गांबिया आणि उझबेकिस्तानमध्ये भारतीय कफ सिरपमुळे अनेक लहान मुलांचा जीव गेला होता। त्यामुळे माझी सर्व पालकांना विनंती आहे की पुढच्या वेळी कफ सिरप घेताना किंवा लहान मुलांना कुठलीही औषधं घेताना ती डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्या, डॉक्टरांना दाखवून घ्या, अन्यथा लहान मुलाच्या जीवाला धोका होऊ शकतो आणि तुमचा छोटासा निष्काळजीपणा एखाद्याच्या जीवावर बेतू शकतो।